मी पहिल्यांदाच पांढरा रस्सा बनवला आणि तो इतका चविष्ट झालेला. अगदी साधी सोपी रेसिपी मी आयुष्यात का ट्राय केली नाही हा मला पडलेला प्रश्नच होता. सिंपल फोडणी द्यायची होती, फक्त कांदा, आलं, लसूण आणि त्यात थोडंसं हळदीचं मॅरिनेशन केलेले चिकनचे पीसेस होते. तुम्ही हळद स्किप करू शकता. छान बॉईल वॉटर त्यात टाकायचं आणि चिकन शिजवून घ्यायचं. म्हणजे चिकनचा जो स्टॉक आहे, मीठ वगैरे टाकून मस्त चवीपुरता छानपैकी बॉईल करून घ्यायचं. यासाठी लागणारं ओलं वाटण अतिशय सोपं आहे. फक्त भिजवलेले काही पीस काजू घेतलेले आहेत, खसखस आणि तीळ. त्यानंतर आलं, लसूण आणि मिरची. इथे मी थाय चिली मिरची घेतली, जी फार तिखट असते म्हणून मी अर्धीच घेतली. तुम्हाला जेवढं वाटतं स्पाइस लेवल तेवढे तुम्ही एक्स्ट्रा मिरची घालू शकता, कारण आपण खडे मसाले पण वापरणार आहोत फोडणीसाठी. सो स्पाइस तुमच्या लेवलनुसार. व्यवस्थित मिश्रण झालेलं आहे, स्टॉक पण रेडी झालाय, गाळून घेतलेला आहे. इथे माझ्याकडे मी कोकोनट मिल्क जे आहे ते ऑर्गॅनिक कोकोनट कॅनचं मिल्क वापरणार आहे. तुम्ही फ्रेश पण वापरू शकता, त्याने थोडी वेगळी चव येईल. आता मेन पांढऱ्या रस्स्याची फोडणी. कढईत तेल घेतलंय, छान तापू दिलंय. त्याच्यात दालचिनी, तमालपत्र, दगडफूल, काळी मिरी आणि लवंग आणि वेलची. त्यात जे ओलं वाटण आहे ते ॲड करायचं. छानपैकी त्याला थोडंसं उकळ येऊ द्यायची. त्याचं तेल सेपरेट झालं की त्यात आपल्याला चिकनचा स्टॉक टाकायचा आहे. चिकनचा स्टॉक छानपैकी उकळू द्यायचं आहे. आता इथे अजूनपर्यंत आपण कोकोनट मिल्क ॲड केलेलं नाही आहे, कारण तुम्ही जर या पॉईंटला कोकोनट मिल्क ॲड केलं आणि नंतर त्याला उकळ दिली तर ते फाटू शकतं. सो बेटर त्याला आपण लास्टला ॲड करणार आहोत. चवीपुरता मीठ ॲड केलेलं आहे आणि छान बघू शकता बॉईल झालेलं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आता ह्या पॉईंटला आपल्याला कोकोनट मिल्क ॲड करायचं आहे आणि ह्या पॉईंटला तुम्हाला गॅसची फ्लेम स्लो करायची, कारण ह्याच्यानंतर आपल्याला उकळ नाही काढायचं आहे. फक्त कोकोनट मिल्क त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर त्याला एक हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. आणि पांढरा रस्सा हा रेडी झालेला आहे. इतका चविष्ट मी आयुष्यात पहिल्यांदा केला आणि मला कळलं की एवढी झटपट, साधी, सिंपल, सरळ, कमी इन्ग्रेडियंट असलेली रेसिपी, मालवणी असूनसुद्धा मला कोल्हापुरी रेसिपी जमू शकते. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर अँड फॉलो करा. थँक्यू.